नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल rkpatilgraphicsवर। तर भाऊ बॅनर घेऊन बॅनरवर वापरला जाणारा लोगो घेऊन आलेला आहे, तो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता। आणि अशा प्रकारचा लोगो मी तुम्हाला फक्त आणि फक्त 1 मिनिटात कसा बनवायचा हे शिकवणार आहे। आणि हा लोगो आपण पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहोत। या लोगोसाठी लागणारे सर्व मटेरियल आणि PLP फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। आणि PLP फाईलला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। आणि पिक्सेलॅब ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता। ते ॲप्लिकेशन एकदम फ्री टू यूज आहे, तुम्ही जिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करून यूज करू शकता। आणि आजचा लोगो एकदम कडक झालेला आहे। ज्याला लोगो आवडला असेल त्यांनी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर चला भावांनो, व्हिडिओला सुरुवात करूया। तर भावांनो, तुम्हाला सर्वात अगोदर पिक्सेलॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे। हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोरवर इझिली मिळून जाईल, एकदम फ्री ॲप्लिकेशन आहे। ॲप्लिकेशनमध्ये एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल। तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे। आणि आपला जो प्रोजेक्ट फाईल आहे आणि आपली जी फॉन्टची फाईल आहे ती तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायची आहे। त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे ती फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे। आणि फाईल एक्स्ट्रॅक्ट कशी करायची यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टॉपला देऊन टाकेल, तर तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघून घ्या। तर इथे आल्यानंतर तुम्हाला इथे माय प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे। आणि मी तुम्हाला जी लोगोची फाईल दिलेली आहे ती फाईल अशा प्रकारे तुम्हाला इथे ओपन करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता माझ्या नावाची कशा प्रकारची ती फाईल आहे, तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक आहे आणि एकदम नादखोळा आपली जी फाईल आहे त्याची मी तुम्हाला दिलेली आहे। त्यानंतर तुम्हाला इथे वरच्या साईडला कोपऱ्याचे लेअरचं ऑप्शन दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे। आणि सर्वात अगोदर या ज्या बाकीच्या लेअर आहेत त्या अशा प्रकारे लॉक करून घ्यायचे आहेत। लेअर लॉक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली जे तुमचं नाव आहे, म्हणजे माझं नाव आहे rkpatilgraphics ग्राफिक्स, त्यावरती क्लिक करून घ्यायचे। त्यानंतर इथे खाली एवरती क्लिक करायचे, एडिटवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जे नाव पाहिजे ते अशा प्रकारे तुम्ही इथून चेंज करून घेऊ शकता। अशा प्रकारे तुम्ही इथून सर्व नाव चेंज करून घेऊ शकता। त्यानंतर स्क्रोल करून रिलेटिव्ह पोझिशनवरती क्लिक करून हे जे 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर तुम्ही परत लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारचे आपले जे नंबरची लेअर आहे त्यावरती क्लिक करू शकता, त्या नंबरची लेअरवरती येऊ शकता। अशा प्रकारे जो नंबर आहे तो तुम्ही तुमचा नंबर आहे ते अशा प्रकारे टाकू शकता आणि परत ती लेअर अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता। तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्ही सर्व चेंजेस इथे अशा प्रकारे करू शकता। बघू शकता अशा प्रकारचे सर्व चेंजेस इथे करता येतात आणि तुम्हाला जो पाहिजे तो चेंज तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता। तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज फाईल दिलेली आहे, एकदम भारी पद्धतीने ही फाईल आहे। त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे इथे खालच्या साईडला ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे सर्व हे जे लेअर आहेत ते लेअर पण अशा प्रकारे इथून मर्ज करून घेऊ शकता। या लेअर मर्ज केल्याच्या नंतर तुम्ही अशा प्रकारे या लेअर इथून रिलेटिव्ह पोझिशनमध्ये जाऊन सर्वात अगोदर 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि परत 5 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा। त्यानंतर तुमचा जो लोगो आहे तो बरोबर मध्ये सेट होऊन जाईल। त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे इथे वरच्या साईडला जे कार्डचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा। त्यानंतर इथे खालच्या साईडला सेव्ह ॲज इमेज जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा। त्यानंतर इथे तुम्हाला जे कस्टम दिसत आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा आणि ते अल्ट्रा क्वालिटी चूज करून तुम्ही इथून हे जे आहे ते इथे सेव्ह टू गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या। अल्ट्रा सेव्ह केल्याच्या जे तुमचा जो लोगो आहे तो एकदम HD मध्ये सेव्ह होईल आणि तुम्ही कुठल्याही बॅनरवरती वापरला तर तो एकदम HD मध्ये दिसेल। तर चला भावांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय।